नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक बाजारभाव चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून घ्या व नवनवीन शेतीविषयक बाजारभाव पहा. तर मित्रांनो, सातारा 2/2/2022चे आपण पाहणार आहोत बाजारभाव. तर सातारामधील वांगी 19 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1500 व सर्वसाधारण दर 1250 रुपये. तर कराडमधील दोडका शिरोळी म्हणतात, लोकल आवक आहे, ती लोकल जात 21 क्विंटल, किमान दर 2000, कमाल दर 2500 व सर्वसाधारण दर 2500 रुपये. तर नागपूरमध्ये तांदूळ चिनोर क्विंटल 182, तर किमान दर 000, सर्वसाधारण दर 0. तर मित्रांनो, नागपूरमध्ये तांदूळ लुचाई क्विंटल 182, तर दर 00 आहे, माहीत नाही. तर नागपूरमध्ये तांदूळ परम क्विंटल 182 00, ते पण माहीत नाही. तर मित्रांनो, साताऱ्यामधील टोमॅटो आवक आहे 49 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2500 व सर्वसाधारण दर 1750. तर नाशिकमधील टोमॅटो हायब्रिड क्विंटल आहे 510, तर किमान दर 250 रुपये, तर कमाल दर 2250 व सर्वसाधारण दर 1300 रुपये. तर नागपूरमधील आवक आहे गहू, तर आवक आहे 536 क्विंटल 00, माहीत नाही त्याचा बाजार. व नागपूरमधील सर्व बाजार समिती आवक माहीत नाही. तर गव्हाचं आवक आहे 1000 क्विंटल, किमान दर 00. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.